संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ, डॉ पंजाबराव देशमुख महाविद्यालय प्रयोगशाळा, रॅपिड अँटीजेन टेस्ट तसेच विविध प्रयोगशाळेच्या अहवालानुसार जिल्ह्यात 903 नवे कोरोना रुग्ण आढळल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालयाने दिली आहे. त्यानुसार अद्यापपर्यंत एकूण रुग्णांची संख्या 68,404 झाली आहे. अमरावती जिल्ह्यातील 19 बाधितांचा मृत्यू झाला आहे. त्याखेरीज अमरावती जिल्ह्यात उपचारासाठी दाखल वाशिम जिल्ह्यातील 1 आणि नागपूर जिल्ह्यातील 1 अशा 2 बाधितांचा मृत्यू झाला आहे. एकूण 21 जणांचा मृत्यू झाला आहे. 65 वर्षीय पुरुष सहापूर अंजनगाव जिल्हा कोविड रुग्णालय, 85 वर्षीय पुरुष यशोदानगर जिल्हा कोविड रुग्णालय, 45 वर्षीय पुरुष तळेगाव धामणगाव रेल्वे जिल्हा कोविड रुग्णालय, 60 वर्षीय पुरुष धनज जिल्हा कोविड रुग्णालय, 56 वर्षीय पुरुष MIDC रोड अमरावती जेनित रुग्णालय, 52 वर्षीय महिला साईनगर दर्यापूर गेट लाईफ हॉस्पिटल, 75 वर्षीय पुरुष भातकुली भामकर रुग्णालय अचलपूर, 47 वर्षीय महिला तुळजाई रुग्णालय, 63 वर्षीय पुरुष रामनगर अमरावती जिल्हा कोविड रुग्णालय, 66 वर्षीय पुरुष खडकी आष्टी वर्धा जिल्हा कोविड रुग्णालय, 53 वर्षीय महिला तिवसा जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय पुरुष देऊरवाडा परतवाडा जिल्हा कोविड रुग्णालय, 70 वर्षीय पुरुष वरुड जिल्हा कोविड रुग्णालय, 50 वर्षीय पुरुष कुर्हा जिल्हा कोविड रुग्णालय, 54 वर्षीय पुरुष वरुड जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय महिला पिंपडखुटा जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय पुरुष बेनोडा वरुड जिल्हा कोविड रुग्णालय, 62 वर्षीय पुरुष नांदगाव खंडेश्वर जिल्हा कोविड रुग्णालय, 65 वर्षीय पुरुष वडाळी जिल्हा कोविड रुग्णालय, 45 वर्षीय महिला मंगरुळपीर वाशिम जिल्हा कोविड रुग्णालय, 64 वर्षीय महिला नागपूर जिल्हा कोविड रुग्णालय या 21 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. विदर्भ न्यूज ब्युरो अमरावती.